मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज एक वेगळाच विषय तुमच्या समोर मांडतोय, आणि तो म्हणजे म्हाडा अंतर्गत सेस इमारत म्हणजे काय. बऱ्याच वेळेला सेस इमारत ऐकायला मिळतो. सेस इमारत म्हणजे काय? तर उपकर भरणारी इमारत. एक कर ज्याला आपण सामान्यतः रिपेअर फंड म्हणतो म्हणून संबोधलं जातं, ती इमारतीच्या भाडेकरूंनी त्या इमारतीच्या दुरुस्ती करता किंवा पुनर्बांधणी करता हाऊसिंग बोर्डला म्हणजे म्हाडाला तो कर नियमितरित्या भरला गेला पाहिजे. तो भाड्यामध्येच असतो आणि हा कर गोळा कोण करतं? तर बीएमसी करतो. दुरुस्ती उपकर म्हणून जमा झालेला या एकूण रक्कम जी असते त्या इमारतीची, त्यातली 5% कमिशन म्हणून बीएमसी देते. उरलेले 95% म्हाडाच्या तिजोरीत ती वर्ग करते. हे डोक्यात राहू दे. आता मुंबईत सेस इमारत जर असेल तर सेस इमारत ज्या इमारतीला त्या इमारतीला काय फायदे असतात? तर तुम्ही सेस जर भरत असाल, तुमची इमारत सेस टॅक्स भरत असेल, तर प्रामुख्याने मुंबई शहरामध्ये म्हाडाच्या मदतीने त्यांच्या रिपेअर बोर्डाकडनं तुमचे पुनर्बंधणी म्हणा किंवा रिपेअर दुरुस्ती म्हणा या केल्या जातात. आता अशा दुरुस्ती करत असताना त्या एरियातला आमदार असेल तो आमदार आपला फंड तिथे देऊ शकतो. आमदार आपला फंड त्या रिपेअर समजा 4 लाखच जमले आणि म्हाडा स्वतःचे पैसे देऊन पण समजा 5 जमले, तर आमदार स्थानिक आमदार त्याचा फंड त्याच्या त्या इमारतीच्या दुरुस्ती करता देऊ शकतो. हे डोक्यात राहू दे. तो एक फायदा. क्रमांक 2, पूर्वी एक अतिरिक्त फायदा होता ए कॅटेगरी बी कॅटेगरी सी कॅटेगरी. मी 40 पूर्वीची ए कॅटेगरी, 40 ते 50 या दरम्यानची बी कॅटेगरी आणि 50 ते 70 या दरम्यानच्या इमारतींना सी कॅटेगरीची इमारत म्हणायचे. प्रत्येकात थोडा एफएसआय मध्ये फरक होता, पण आता नवीन कायद्याअंतर्गत सर्व या इमारती या एकाच कॅटेगरीच्या जवळपास झाल्या. त्यांना सगळ्यांना 3 बेसिक बेस एफएसआय दिलेला आहे. आता फार मोठा आहे, त्यामुळे ज्या या आणि बहुतांशी इमारती या सेस इमारती आहेत, तर ज्यांनी सेस घेतलेला आहे त्यांना मी म्हटल्याप्रमाणे 3 बेस एफएसआय. ज्यांनी सेस घेतलेला होता आणि मध्येच त्यांनी सोडून दिलेला आहे अशांना डिसेस बिल्डिंग ज्या त्यांना 2.5 एफएसआय मिळतो. काही सोसायट्या या हुशारीत्या त्यांनी आपण सोसायटी मालक दाखवून त्यांनी सेस इमारत म्हणून स्वतःला डिक्लेअर केलं, तेही त्याला लागू आहेत. तर अशा ज्या सेस इमारती आहेत त्यांना एफएसआय मध्ये खूप फायदा होतो. त्यांना 3 एफएसआय बेस आणि फंजिबल 35% अधिक मिळतो. त्यामुळे एफएसआय किंवा इतर कुठच्याही गोष्टी कॅल्क्युलेशन करताना किंवा तुमची बिल्डिंग ही रिडेव्हलपमेंटला जाताना, खास करून मुंबई शहरात पहिला प्रश्न विचारला जातो, सेस इमारत आहे का रे तुमची? सेस इमारत आहे का? तर सेस इमारत म्हणजे काय हे आज तुमच्या समोर मांडलं. मला वाटतं हा छोटा व्हिडिओ तुम्हाला माहिती अंतर्गत होता, आवडला असेल असं खात्री वाटते. पुढच्या व्हिडिओत असंच काहीतरी घेऊ. तिथपर्यंत धन्यवाद.